मावशी, तुमच्या इथे पाईपलाईन फुटली होती, तर आपण आपल्या नाशिक मिररच्या माध्यमातून बातमी लावली होती तुमच्या तक्रारीवरनं. हो. तर त्याबद्दल काय सांगशाल तुम्ही? काही नाही, आले ते कंत्राटदारचे लोक आणि त्यांनी खूप मेहनत करून तो पाईपचं काम केलं त्यांनी आणि गेले, ते बंद करून गेलेले. अशी बी आमची काही कुठली तक्रार नव्हती. Problem- जे पाणी साचलेलं होतं आणि शाळेचे पोरं यायचे जायचे, आणि जर एखादं खड्ड्यात पडला असतं बुवा, त्यामुळे मी ते 2-4 शब्द बोलली तुम्हाला. काम चांगलं होतं हे, तसं प्रॉब्लेम काही सॉल्व्ह झाला का मग आता? नाही. आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. फक्त रस्ते आमचे चांगले व्यवस्थित होऊन जावं आणि गाड्या मोठ्या जातील तर काळजीपूर्वक गाड्यांना म्हणा हे करा, म्हणजे पाईप फुटणार नाही. खूप दिवसापासूनची तुमची मागणी होती आणि की- खूप दिवसापासून आमची खूप मागणी होती की दिवसापासून तुमची पूर्ण मागणी झाली होती आहे. की इथे चांगले रस्ते झाले पाहिजे. कोणी होत कोणते आहे. नगरसेवक लक्ष देत नव्हते. म्हणजे काही स्थानिक नगरसेवक सोडले, 1-2 सोडले, तर कोणतेच बाकीचे नगरसेवक लक्ष देत नव्हते. त्यांच्या नाही. प्रभागामध्ये त्यांनी चांगले रस्ते केले, त्यांच्या घराच्या पुढे चांगले रस्ते केले काही नगरसेवकांनी सिमेंटचे, पण आतमधल्या एरियामध्ये कॉलनी रस्त्यांमध्ये सिमेंटचे रस्ते केलेले नव्हते, चांगले रस्ते केलेले नव्हते. तुमच्या सर्वांच्या मागणीनुसार आता हे चांगले सिमेंटचे रस्ते होत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगशाल? नाही, रस्त्यांचं जो शब्द त्यांनी दिलेला होता, सीमाताई हिरेंनी, बोरकरबाईंनी, जे बी यायचे सांगायचे का हा जो रस्ता आहे बुवा सिमेंटचा होणार आहे, तो होऊन राहिलाय, करता येते आणि करतील व्यवस्थित अशी आशा आहे. सीमाताईंनी जे जे आम्हाला करून दिलेलं आहे आजपर्यंत, हे देवांचं सगळं हे पडलेले होते, मस्त कंपाऊंड करून दिलेले. बोरकरबाईंनी त्यांनी गट्टू बसून दिलेले. आता रोड होत आहे, तर जर साईडला ते त्यांनी तेवढं करून दिलं, आता भविष्यात येवत ते जेवत असं वाटतंय. बोलायला काही हरकत तुमची मागणी काय मग आता रस्ते हे झाल्यानंतर? रस्त्या झाल्यानंतर साईडचे गट्टू, नाही तर मग कसं व्हायचं, पहिले खोदून जायचं आणि काम पडलेलं राहायचं. पण आता एवढे 2 वर्षामध्ये छान काम होत आहे, त्यामुळे आशा करू शकतो बुवा यांच्याकडे रोड झालं तसे गट्टू पण बसून द्या बुवा. सोबतच आहे. आणि नागरिक तुमच्या सोबतच आहेत,